Orada da ana orada. Del auto tegi. Ne var? पाय मध्ये भीतर बाटला व्हायचं जे रेट पडले पाटलो रेडी era apa bisa sih yang namanya padlo? Hoi. no Hah? no Ada. मध्ये आम Nah, dia. Ini. नमाई करून देऊ Tuh, kita keruk gini lagi. Jauh ada padlo. दोन्ही एकच ओढा काय नाही अरे जाऊले दुपार घालून लोग कंधे पे रखो इतर घाल एकदम हे रोज जाएगा उधर रखना नहीं चाहिए दीवार अरे बाहेर घे बाहर रखो बाहेर घे वाटलं होतं की नाही चारवी साडी असो यो वो उस पे आ जाएगा जरीर पे वो कहीं नहीं जाएगा नाही रे काट रे पाटलं काट इथे दोरी सोडा नाही हे कर वर घे पाटल्याची वर घे एक साइड वर घे एक दोरी सोड पिशवेत घाल या दोरी दोरी पिशवेत भर हाँ उसी में बोलो पथिया में डोरी एक साइड पुरो घाल तोलो माहिती तू गौरेश लिफ्ट हम नहीं बोले उसको पकड़ेगा तो शरीर पे रखेगा तो आ जाएगा वो टोकरी पकड़ी सस्ता आएगी
हलता भी दे कहता है मम्मी कुठे आहे परत झालं परत सगळं हे फेल होईल आता पोहोचली ना ना कुछ ना हा विहारामध्ये पोती ना बॅग हा बरोबर आहे इथलं इतले इथलं शोधियो वाट गया ऐसा फटाफट होती है तेका सपोर्टा घेती रे तो सायडीन तुमको पहचानता है ना हाँ वो देगा तुम्हारे पास हे का घ्या ये जो पैसे क्या क्या बोले? जी तेरे घर जी रगडू नका हाँ हाँ अभी खाना डालो कब गिरा लक्षांगा भाई कितना दिन हो गया